वीडियो। हॅलो गाइस, वेलकम टू द न्यू ब्लॉग. कसा आहे आम्हाला कोकळेच्या शिगम्याक आणि आमगे हांगा मंडलेश्वर टीम बी असल्या तेंचे बरोबर मेळ्ळो. क्लिप चडशे काडपाक मेळना म्हाका आनी तेंच्यानी म्हाका इंटरव्यू बी घे म्हणलेले. हय तुगे तोंड दाखय मरे, तू केन्ना तोंड दाखय ना दाखवप ना. पावरफुल नाही. तुगे भाव खंयच्या टीमी आसा रे सांग बरे. कॅपिया हवे हो एक चंपू मॅन आमगे गजब बेइज्जती है. सांगा बस आमची टीम असा फाटला. मंडलेश्वर हो हो भया बोलता सांग रे. सांग रे तू माको बना पाणीच पाणी रे. एका तोंडाक मारला गस सोपं मग गस पोय पॉवरफुल सगळं हनुमान अंगा सकल जय बजरंगबली की जय अशी म्हणा कमेंट करून सांगात. आणि गे नाव किती म्हाका लाव छापलं त्या का अरे ए उरे पाहिजे डोळे पै काय सगळ्या डोळे पोय पॉवरफुल पेंट येणार घे. कसली केला गॅस तुम्ही सांगात कमेंट करू नका. हो कोणतं आणि रोप किती रे होय ओपन कर न्यू केला होय 24 तारखे किती बाहेर त्याला नाही जोडला पॉवरफुल केला गॅस. आता अजून मेन शो स्टार्ट झाला ना हे बेस्ट सध्या हांगा रेडी जाता आणि मागीर सगळे स्टार्ट जातकीर पावर म्हणजे आहे पासा. होय स्टार्ट कितल्या रे यतीश स्टार्ट कितल्या शिया पो हे हो पै आज बांधल्या मरे अशी यती हो यतीश ऍक्टिंग करून घेता यतीश ऍक्टिंग करून घेता. Посмотри вниз, там мистер Би. त्यांच्या वयला उजवी पाहतो सांगा रे बस सांगतो लाईट गेली सांग काय दिस पाना तुमका तरी पण टॉर्च घालून लागेला तुमका काय दिस पाना बरं सगळे लाईट गेली आणि अबो एक दिस पाना आला काय राम गेला बर रावण दिसता. गस आता आम्ही वयता सध्या कोण ना काय दिसना काला का हर महादेव म्हणून कमेंट करू सांगा. केलती गाय बघतली केलती काय पोपाची खरी नाही नकली. बस सांग सध्या आता फ्रेंड्स डे चलता आणि आज सध्या 7 आतू तागे मरे अबय आतून माझी वाजत ना
बघा सगळ्याला का एक लाईक करा. डान्स करतात पेटी बी आडला. सांगावली ते पॉवरफुल टीम आहे घरी. कसं कुंभकर्ण दिसतं कॅब एकदम पॉवरफुल कॅफेच्या चंद्रेश्वर भूतनाथ यांचे बी पॉवरफुल असा सिनेमा. काकडीचे सांगे फायर करता फायर. कस फाल्यां मागीर एन्जाम आसा म्हणून आतां बेगीन वयता चल कस बरें.